हॅलो, हा उद्या बर्थडे आहे तर यायचंय प्रत्येकाने. आणि बरोबर जेवढी पोरं आणशील प्रत्येकाने एक एक केक आणायचा आहे. प्रत्येकाला 90 भेटणार एका केकच्या बदली. म्हणजे आता कसं आहे टेबलावर जरा कापताना मजा आली पाहिजे. असे एकदम 20-25 केक. आणि ऐक ना, तो तुझा कोण मित्र आहे ना तो बँजोवाला, त्याला घेऊन ये ना. म्हणजे बँजो वाजू जरा मिरवणूक काढू ना आमच्या इथून. जरा मस्त असा हे वाटेल एकदम. आणशील ना प्लीज प्लीज प्लीज. हा ठीक आहे, चल उद्या भेटतो, या उद्या. हा ए ऐका, एक माझा फोटो असा बॅनरवर छापायला दे. असा प्रॉपर आला पाहिजे फोटो बॅनर वरती छापा. अरे दादा चुना लागलाय त्याला. ना हा बरं आठवण केली. दे पुढे दे. आणि आपल्या सगळ्या पोरांना सांगा स्टेटसवर फक्त हाच फोटो पाहिजे काय. हा आणि जो फोटो ठेवणार त्यांनीच बर्थडेला यायचंय, नाही तर यायचं नाही. कळलं. आणि 2 गाणी फिक्स पाहिजेत, भाईचा बर्थडे आणि मार्केट जाम. हे गाणी लावायची. आणि केक कापायच्या आधी आहे ना एक 10,000ची माळ तरी लागली पाहिजे. आणि सगळे आहेत ना वरती उडणारे फटाके पाहिजे ना मला. हा आणि दादा फटाक्याचे पैसे. अरे काढा ना 200-200 रुपये. काय द्यायला तुम्ही असा करताय. माझ्या बर्थडेला हे पण नाही करू शकत काय. आणि एक काम करा, ते एक चाळीत ना 10-12 बायकांना सांगा हळदी कुंकूचा पण कार्यक्रम आहे, ते पण जरा स्पॉन्सर करू आपण. ते हळदीला गुलाब आणि काहीतरी वाटू आपण. आणि ऐका, रात्री 12 वाजता बरोबर माझा केक कापायचा आहे. रात्री 12ला केक घेऊन यायचा घरी. काय बोललो. अरे हा दादा चल ना, जरा मारामारी झालेलं आहे, मारलंय आम्हाला. हा काय. हॅलो, रात्री या रे. हॅलो हॅलो. हा